नमस्कार मित्रांनो, शिक्षक भरती अपडेट या यूट्यूब चॅनलवर आपले हार्दिक स्वागत आहे। बघा, आजच्या व्हिडिओमध्ये आपण एक महत्त्वाचं परिपत्रक आलेलं आहे, त्याविषयी माहिती पाहणार आहोत। त्यासाठी हा व्हिडिओ संपूर्ण बघा आणि व्हिडिओ जर शेवटी आवडला तर लाईक करायला काही कसर करू नका। चला तर व्हिडिओ सुरू करू। तर बघा काय महत्त्वाचं परिपत्रक। राज्यातील प्रावीण्यप्राप्त खेळाडूंना शासकीय, निमशासकीय व इतर क्षेत्रात नोकरीसाठी 5% आरक्षण, शालेय शिक्षण व क्रीडा विभाग। बघा परिपत्रकाचा विषय काय, प्रस्तावना काय। बघा, राज्यातील प्रावीण्यप्राप्त खेळाडूंना शासकीय, निमशासकीय व इतर क्षेत्रात नोकरीसाठी 5% आरक्षण संदर्भातील क्रमांक 1 येथील दिनांक 1 जुलै 2016 अन्वय सुधारित धोरण निश्चित केले आहे। या संदर्भातील क्रमांक 2 ते 9 मधील शासन शुद्धीपत्रक व शासन निर्णयांवर वेळोवेळी सुधारित आदेश देण्यात आले आहेत। संदर्भातील क्रमांक 1 येथील शासन निर्णय दिनांक 1 जुलै 2016 परिच्छेद क्रमांक 3A मधील अट सुधारित करण्याची बाब शासनाच्या विचारधीन होती। शासनाने याबाबत खालीलप्रमाणे निर्णय घेतला आहे। शासन निर्णय काय, बघा संदर्भातील क्रमांक 1 येथील शासन निर्णय दिनांक 1 जुलै 2016 परिच्छेद 3A मधील अट खालीलप्रमाणे। आंतरराष्ट्रीय स्पर्धामध्ये सांघिक वैयक्तिक स्पर्धेमध्ये किमान 12 देशांच्या संघाचा, वैयक्तिक स्पर्धेमध्ये वैयक्तिक क्रीडा प्रकार प्रत्येक वजनी गटात स्वतंत्रपणे किमान 12 खेळाडूंचा समावेश असावा। सर्व प्रकारच्या राष्ट्रीय राज्य अजिंक्यपद स्पर्धेमध्ये किमान 60% राज्य जिल्हे सहभागी होणे आवश्यक राहील। सदर अट खालीलप्रमाणे सुधारित करण्यात येत आहे। आंतरराष्ट्रीय स्पर्धामध्ये सांघिक वैयक्तिक स्पर्धेमध्ये किमान 12 देशांच्या संघाचा, वैयक्तिक स्पर्धेमध्ये वैयक्तिक क्रीडा प्रकार प्रत्येकी वजनगटात स्वतंत्रपणे किमान 12 खेळाडूंचा समावेश असा। सर्व प्रकारच्या राष्ट्रीय राज्य अजिंक्यपद स्पर्धेमध्ये संबंधित खेळाच्या एकविध क्रीडा संघटनेची संलग्न असणाऱ्या राज्य जिल्ह्यापैकी किमान 60% राज्य जिल्हे सहभागी असणे आवश्यक राहील। सदर असे आदेश या शासन निर्णय दिनांकापासून सुरू होणाऱ्या भरती प्रक्रियेसाठी, तसेच ज्या प्रकरणी निवड प्रक्रिया सुरू झाली असून निवड प्राधिकरणाने अद्याप अंतिम यादी गुणवत्ता यादी जाहीर केली नाही अशा प्रकरणी लागू राहतील। तथापि ज्या पदभरती प्रक्रियेचे अंतिम निकाल जाहीर झाले अशा प्रकरणामध्ये सदर आदेश लागू राहणार नाही। 5% खेळाडू आरक्षणासंदर्भात विविध आवश्यक क्रीडा अर्था खेळ स्पर्धा प्रकार तसे अन्य अटी व शर्ती यासंदर्भात शासनाने वेळोवेळी दिले आदेश तसेच लागू राहतील। तर बघा अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाचं परिपत्रक आहे की आता खेळामध्ये सहभाग घेतलेल्या जे उमेदवार आहेत, जे लाभार्थी आहेत, त्यांना आता नोकरीमध्ये 5% आरक्षण लागू होईल। तर बघा अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाचं परिपत्रक आपल्या संबंधीचा व्हिडिओसुद्धा आवडला असेल तर लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका। धन्यवाद।